नमस्कार, आपण पाहताय कोकण लाईव्हवर वारीच्या वाटा। माझ्यासोबत आहेत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर। आजच्या भागात आपण नेमकी कोणती गोष्ट पाहणार आहोत हे त्यांनाच विचारूया आणि त्यांच्याकडून समजून घेऊया। सर, मागच्या अनेक दिवसांपासून आपण वारीवर अनेक गोष्टी पाहतो, अनेक कथा पण समजून घेतोय। आज आपण नेमकी कुठली कथा जाणून घेणार आहोत? आपण हे समजून घेताना शुद्ध पुण्य नावाची संकल्पना मी तुला सांगितलेली की ज्ञानेश्वरांनी शुद्ध पुण्य म्हणून सांगितलं। तर दोन गोष्टी सांगितल्या, एक नामस्मरण सांगितलंय आणि दुसरं म्हणजे निष्काम कर्म। नामस्मरणाचा काय उपयोग आहे ह्याचा आपण चर्चा केलेली आहे। आता हे निष्काम कर्म जे आहे ते काय आहे आणि त्या निष्काम कर्माला का महत्त्व दिलं, आता याच्यामध्ये एक आपण फरक करायला पाहिजे। कर्म आणि कर्मकांड याच्यामध्ये एक फरक आहे। कर्मकांड म्हणजे आपण ज्या एखादी गोष्ट पूजा करणं म्हणा किंवा यज्ञ करणं म्हणा किंवा आपण एखादं व्रतवैकल्य करतो म्हणा किंवा आधुनिक सुद्धा कर्मकांड असतात। म्हणजे कर्मकांडाशिवाय धर्म किंवा कुठलीच गोष्ट राहू शकत नाही। म्हणजे ज्याला संघटित रूप द्यायला लागतं त्यावेळेला तर मी कर्मकांडाचा वापर आपण करतो। म्हणजे एखाद्या राष्ट्राच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो की सिम्बॉलिझम असतं की नाही, तर त्याच्यासाठी ध्वज असतो किंवा ध्वजारोहण करणं हे कर्मकांडच आहे। 26 जानेवारीला 15 ऑगस्टला पण ध्वजारोहण करतो, पण ते कर्मकांड आहे। ते आवश्यक असेल पण ते कर्मकांड आहे। किंवा आपण वाढदिवसाला केक कापतो, कर्मकांड आहे। ही जी कर्मकांड आहेत त्या कर्मकांडांच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणू शकतो जी उपयुक्त आहेत किंवा जी चांगली आहेत ती आपण चालू ठेवावीत। पण जी कर्मकांडामधनं शोषण होतं आहे असं आपल्याला दिसलं किंवा ज्या कर्मकांडाला काही अर्थ उरलेला नाही, तर ती कर्मकांड आपण चालूच ठेवायची का ह्याचा आपण विचार करायला पाहिजे। आणि तशी जी कर्मकांड आहेत जी आपण म्हणू आउटडेटेड झालेली आहेत किंवा जे शोषणाला मान्यता देतात त्या कर्मकांडाला संतांनी विरोध केला। आणि जी कर्मकांड आपण म्हणतो की उपयुक्त आहे, समजा केक कापण्याचं आहे किंवा मेणबत्त्या लावण्याचं आहे किंवा आपण तिळगूळ देतो, तर ते कर्मकांडाचा उपयोग होऊ शकतो असं आपण म्हणू शकतो। तर अशी कर्मकांड चालू ठेवली पुढे तर आपण चालू शकेल असा कर्मकांडाचा विचार झाला। म्हणजे कर्मकांड म्हणजे कर्म नव्हे, म्हणजे कर्माशिवाय माणूस राहू शकत नाही। म्हणजे कुठलीही क्रिया म्हणजे कर्म असं जर म्हटलं, एखाद्याने म्हटलं की मी कर्म सोडायचं तर तो सोडू शकतो का? तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की असं जर म्हणत असेल तर तो मूर्ख आहे, की जो असं म्हणतो की त्यांनी असं गाढव असा शब्द वापरला, म्हणजे तो म्हणतो की बाबा हा देह असताना मी कर्म सोडेन, कारण देहाची कर्म चालूच राहणार ना। म्हणजे मी काही करायचं नाही म्हटलं तरी माझा श्वासोच्छ्वास चालू राहणार, झोपलेलो असलो तरी मला कर्म चालू राहणार। देह आहे तोपर्यंत माझी काही कर्म, कारण काही क्रिया अशा आहेत की ज्या आपोआप होत आहेत देहाकडनं, त्या आपल्याला कराव्या लागतात असं नाही, परंतु काही क्रिया ह्या आपणहून करतो। आता हे क्रिया कर्माच्या बाबतीमध्ये त्यांनी असं पुढे म्हटलं की कर्म जी आहेत त्या कर्मांचे परिणाम होतात। कर्म म्हटल्यानंतर कर्माचं फळ निर्माण होतं कर्म केल्यानंतर, आणि मग ते फळ तुम्हाला भोगावं लागतं। म्हणजे पूर्वीच्या ह्याच्यामध्ये मोक्षाची संकल्पना जी मांडण्यात आली त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जोपर्यंत ही तुम्हाला फळं भोगावी लागणार आहेत तोपर्यंत तुम्ही ह्या राहडकाडक्यामध्ये राहणार जन्म आणि मृत्यूच्या, कारण तुम्ही कर्म केलं त्याचं फळ भोगायला पाहिजे। समजा तुम्ही ह्या जन्मामध्ये त्याचं फळ भोगलं नाही तर ते पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला भोगलं पाहिजे, चांगलं बरं किंवा वाईट काय असेल ते, हे कर्माचं फळ येणार त्याच्या भोगावं लागणार। म्हणून मग त्याने असं सांगितलं ह्याच्यातनं बाहेर पडण्याचा काय मार्ग आहे काय, ह्याच्यातनं बाहेर पडण्याचा जो मार्ग सांगितला त्याच्यासाठी निष्काम सांगितलं। म्हणजे कर्म तू कर, पण तू कर्म करताना दोन गोष्टी करू नकोस। एक म्हणजे मी केलं हा जो अहंकार आहे तो बाजूला टाक, आणि दुसरं गोष्ट म्हणजे ह्याचं फळ मिळण्याची आकांक्षा जी आहे, फळाची आकांक्षा ती दूर ठेव। भगवद्गीता ही कर्माचा त्याग सांगत नाही तर कर्मातला त्याग सांगते। दोन गोष्टींचा त्यांनी त्याग सांगितला। म्हणजे आपल्याकडे उदाहरण जर द्यायचं झालं तर फळ आहे, तर फळामधला जो टाकाऊ भाग आहे, साल आहे आणि बी आहे ते आपण टाकतो, परंतु त्याच्यातला जो गर आहे तो आपण घेतो। तसं हे आहे, म्हणजे कर्म करताना दोन गोष्टींचा त्याग केला पाहिजे। मी करतो हा अहंकार आणि मला हे मिळालं पाहिजे ही फळाची जी इच्छा आहे ती जर टाकून तुम्ही कर्म केलं तर तुम्ही कर्माच्या ह्याच्यामध्ये अडकणार नाही। मग त्याच्यामधनं त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला ज्ञान हे झालं की हळूहळू ज्ञानाच्या पायरीवर तुम्ही गेलात
की तुम्ही निष्कर्म ह्या काम अशा परिस्थितीमध्ये येता की तुम्ही कर्म तुमच्या हातून घडतंय, परंतु त्याच्यासाठी तुम्ही रिस्पॉन्सिबल राहत नाही. अशा वेळेला तुम्ही कर्म टाकलं पाहिजे, सोडलं पाहिजे. हे सांगण्यासाठी जी साधना सांगण्यात आली ती मग पुढे संन्यासापर्यंत जाते आणि संन्यासाकडनं कर्मसन्यास ज्याला आपण म्हणतो, आणि त्याच्यानंतर मग त्याने असं सांगितलं की तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होईल, असं ती हे आहे. आता वारकरी संप्रदायाने मोक्ष नाकारला हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे तिथं जाण्यासाठी कर्म टाकण्याची गरज आहे का, तर नाही. म्हणून मग त्याने असं सांगितलं की आता कर्माचा, आता माझा अहंकार सोडायचा हे करणं सांगणं कठीण आहे. मी माझा अहंकार कसं सोडणार, मी हे करतो हे कसं सोडणार. तर त्याच्यासाठी संतांनी जे सांगितलं, ज्ञानेश्वरांनी हे संतांनी सांगितलं की कर्म तर तुम्ही टाकायचं नाही, कर्म तुम्ही केलंच पाहिजे. आणि तुम्हाला जरी अशी अवस्था प्राप्त झाली की कर्म करण्याची तुम्ही गरज नाही, तरीही तुम्ही कर्म करत राहिलं पाहिजे. कशासाठी, तर लोकसंग्रहासाठी करत राहिलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्णाचं उदाहरण दिलं. भगवान श्रीकृष्णाला करण्याची गरज काय, तरी तो करत राहतो. किंवा संतांनी सुद्धा विशेष आचरावे लागे संती, असं त्यांनी म्हटलंय. संतांनी सुद्धा ते कर्म करत राहिलं पाहिजे. मग आता आपल्या बाबतीमध्ये सामान्य माणूस ह्या कर्माच्या ह्याच्यातून कसा मुक्त होणार, तर त्याच्यासाठी संतांनी सोपी युक्ती सांगितली की कर्म ही ईश्वराची पूजा म्हणून करा. कर्मे ईशू भजावा, असं ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलंय. किंवा तया सर्वात्मका ईश्वरा, स्वकर्म कुसुमांची करुणी वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. म्हणजे काय, तो सर्वात्मक ईश्वर आहे, सर्वत्र व्याप्त ईश्वर आहे. त्याची पूजा कशी कर, तर तुझ्या कर्मांच्या मायेने कर. कर्मांची मालिका करून त्याला तू अर्पण कर आणि त्याच्यामुळे तो संतोष पावेल, असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही पूजा म्हणजेच कर्म करायचं, परंतु मी त्याची आराधना म्हणून करतोय किंवा त्याची सेवा म्हणून करतोय आणि किंवा तोच माझ्याकडनं करून घेतोय. हे मी जे कर्म करतोय ते मी आता समजा आपण बोलतोय, तर आपण असं म्हटलं की हे आपण काय करतो आहोत, तर आपण संतांची सेवा करतो आहोत, त्याची ईश्वराची सेवा करतोय. त्यांचा जो विचार आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. हे आपण जर असं म्हटलं की हे कर्म आमच्याकडनं तोच करून घेतोय किंवा माऊली करून घेत आहेत आणि आपण त्यालाच अर्पण करायचं आहे. त्यांनी सांगितलं जनता जनार्दन नाही, त्याच्याच आपण अर्पण करतो आहोत ना. म्हणजे ही ईश्वर पूजा झाली, कर्म केलंय परंतु तुम्ही पूजा झाली, त्यामुळे त्याचा परिणाम किंवा त्याच्या फळाच्या बाबतीमध्ये आम्हाला काय फळाची अपेक्षाच नाही. अशा पद्धतीने त्यांनी कर्माची मांडणी केली आणि कर्माचा आग्रह धरला त्यांनी. म्हणून सगळे जे संत आहेत ते सगळे शेवटपर्यंत कर्म करत राहिले. कर्माचे आता म्हणजे पुंडलिकाचं उदाहरण आपण बघितलं, त्यांनी स्वतःसाठी काय मागितलं का नाही, तो केवळ सेवा करतो आहे आईवडिलांची, हे त्याचे सेवेचं कर्म आहे. किंवा ज्ञानेश्वर महाराजांसारखा माणूस, म्हणजे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, तर एवढा मोठा ग्रंथ लिहून सुद्धा ते काय म्हणतात की हे मी केलं नाही, माझ्या सद्गुरूंनी माझ्याकडनं करून घेतलं. ही त्यांची केलेली सेवा आहे, त्यांनी माझ्याकडनं करून घेतलं. हे जे आहे म्हणजे ते करून घेतात, ही जी भूमिका जर तुम्ही गेलं. आणि जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट करताना जर आपण म्हटलं की अरे बाबा ईश्वर तू करून घे आणि तू करून घेतोयस माझ्याकडनं, तर माझा अहंकार त्याच्यात राहत नाही, असं त्यांनी त्याच्यामधनं बाहेर पडण्याचा मार्ग सांगितला. आणि त्याचा आग्रह मात्र संतांनी सगळ्याला आपल्याला धरलेला दिसून येतो. अशा पद्धतीनं आजची कथा झाली. पण याबद्दल आणखीन काही असे किस्से आहेत का, आणि काही कथा आपल्याला याबद्दल सांगता येतील का अजून? आता तुला मी ज्ञानेश्वर माऊलींचं उदाहरण दिलं, ह्यांचं उदाहरण दिलं. आपल्याला जसं लक्षात येतं ना की तर वारकरी जो जातोय, तर वारकरी जाताना जे तो म्हणतो की हे मी काय करतोय, तर त्याची सेवा म्हणून करण्यासाठी मी जातोय. ते करताना मी करतोय ही भावना नाही आहे, त्याची सेवा करतोय. किंवा ज्ञानेश्वर माऊली माझ्याकडनं करून घेत आहेत. म्हणजे आता आम्ही जेव्हा दिंडी चालवतो किंवा हे करताना आम्ही काय म्हणतो की दिंडी आम्ही नाही चालवत, दिंडी ते चालवून घेतात, आम्ही त्यांच्याबरोबर जातो. आमचे उत्सव करतो आपण, तर आपण उत्सवामध्ये अशी भूमिका घेतली समजा की आम्ही नाही करत आहे, तो आमच्याकडनं करून घेतोय. पण वारीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलंय की पंढरीची वारी वारी चुको न दे हरी. वारी मी नाही करत आहे, तुकोबांचा भाव काय आहे, वारी माझी चुकून आहे, माझ्याकडनं वारीची सेवा कोणी करून घ्यावी, तर देवाने करून घ्यावी. मी करतो ही भावनाच नाही आहे, तोच करून घेतोय. ही भावना जर त्यांनी आपण प्रत्येक गोष्ट करताना लावली की नाही, माणसाचा सगळा ताण कमी होतो ना. मी करताना काय करतो, त्याच्याकडनं
त्या भावनेने मी करतोय, त्याची सेवा करायची म्हणून मी करतोय. हां, अर्थात सेवा करायची म्हणजे ती उत्तम केली पाहिजे. म्हणजे त्याने कुसुमांची जी विरा केली, आता समजा आपण देवाला एखादं फूल अर्पण करतो, तर आपण काय बघणार, ते फूल हे सुंदर आहे की नाही, ते म्हणजे नवीन, म्हणजे आपण ते कोमेजलेलं आहे का, किंवा म्हणजे फ्रेश आहे की नाही हे आपण बघणार, ते सुगंधित आहे की नाही, असंच फूल आपण अर्पण करणार ना. आणि अशा फुलांची आपण माळा करून घ्यावी. म्हणजे कर्म करताना सुद्धा कर्माच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कर्म जे आहे ते उत्तम व्हायला पाहिजे. म्हणजे तो करतोय सेवा म्हणून कसंही करायचं अशातली गोष्ट नाही. कर्म उत्तम तर करायचं, ते उत्तम अतिशय आपली सगळा प्रयत्न करून उत्तम करायचं, परंतु त्याची सेवा म्हणून करायचं. आणि मी केलं माझ्याकडनं, हे मी माझं बेस्ट कर्म केलं, त्याचा रिझल्ट काय येईल ह्याचा माझा प्रश्न नाही आहे. बरोबर. कारण त्याची फळं काय मिळणार आणि केव्हा मिळणार हे आपल्या हातात नाही. बरोबर. अशा प्रकारे त्यांनी आपल्याकडे हा विचार सांगितला. आणि सगळ्या संतांच्या चरित्रामध्ये आपल्याला असं दिसून येतं, ते जे सगळी कामं करतात, आता तो समजा कबीर शेले विणतोय, तर ते भगवंताचं काम आहे म्हणून तो विणतोय. बरोबर. किंवा आपल्याकडे सर्वात चांगलं उदाहरण तुला द्यायचं झालं तर आपण सावतामाळ्यांचं देऊ शकतो. ते काय म्हणतात की कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. तिथं तर सगळीकडे तोच दिसतोय. आणि मी माळा करतोय म्हणजे काय, मी त्याची ईश्वराची आराधना करतोय, माझा देव तिकडंच आहे. आता त्याच्यामध्ये सांगण्यासारखी गमतीदार गोष्ट म्हणजे आषाढीच्या वारीच्या वेळेला सगळ्या संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात, परंतु सावतोबांची पालखी येत नाही. सावतोबांचं गाव अरण म्हणून पंढरपूरपासून जवळ आहे, पण सावतोबांची पालखी येत नाही. कारण सावतोबांना असं वाटलंच नाही की मी पंढरीला पांडुरंगाकडे जावा. म्हणून आषाढी वारी झाल्यानंतर पांडुरंगाची पालखी अरणला जाते सावतोबांकडे. म्हणजे हा जो अधिकार त्यांना मिळालेला आहे की माझी कर्म हीच ईश्वराची पूजा आहे, बरोबर, हा अधिकार त्यांना मिळाला सावतोबांना. आणि तो एक मोठा आदर्श लोकांसमोर त्यांनी ठेवला. मला जाण्याची गरज काय, मी माझी दररोजची पूजा करतोय, ती माझ्या मळ्यामध्येच माझा ईश्वर आहे, माझा विठ्ठल मला इथंच भेटतोय. आणि म्हणून विठ्ठल तिथं गेला सावतोबांकडे, बरोबर, सावतोबांना यावं लागलं नाही. हा, आणि सावतोबांना वारकरी संप्रदायामध्ये संत म्हणून सन्मान आहे. हा जो आहे तो भाव त्या सगळ्या संतांच्या कथेमध्ये आहे, अशी गोष्ट आहे. अगदी मागच्याही भागात आपण पाहिलं की तुम्ही जसं सांगितलेलं की विठ्ठल स्वतः भक्तांची सेवा करतो, अशीच त्याची प्रतीकं सुद्धा आहेत हातात वगैरे, कमळ असेल किंवा शंख. आणि तेच उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतं. आता तुम्ही जी गोष्ट सांगितलात त्यावरून, पण तुम्ही फार सोप्या पद्धतीने सांगितलात. म्हणजे कर्म आणि कर्मकांड यातली नेमकी जो मूळ धागा असतो आणि त्यातच नेमका आपण चुकतो, ते यातून उलगडा झाला. आता आपण इथंच थांबूया. पुढच्या भागात तर आपण भेटणार आहोत आणि अशीच नवीन कथासुद्धा जाणून घेणार आहोत. धन्यवाद सर या सुंदर कथेसाठी. तर आता आपण इथंच थांबतोय. भेटूया पुढच्या भागात. पाहत रहा कोकण साद लाईव्ह.